दुपारचे 4:05 झालेत आणि हे काढते रोपातलं गवत आणि मी घरातलं प्यायचं पाणी भरते. थोडीशी भांडे धुवायची होते, ती भांडे धुतली आणि आता आली. आणि मला दाजीनं फसवलं. काय केलं माहिती आहे का, सिंटॅक्समध्ये पाणी भरायचं आहे, पाईप धर. मी धरला पाईप आणि पाईप आहे मोकळा पाया, तिथून तिथपर्यंत पाईप आहे. मी म्हणते पाणी लाईट गेली, ओ लाईट गेली. हे आहेत आमच्या 2 बारक्या छोट्या छोट्या म्हशी आहेत, ते चारायला घेऊन गेलेत आणि इथं भरत ठेवलेल्या बकेटात पाणी. होय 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 कसं केवढं छोटं आहे, भुकतंय बघा कसं हुशार आहे. कसं भुकतंय बाळा, पिऊ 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 म्हणते का. वातावरण कोण कुठे गेलं, काय आहे ती, कसली पद्धत आहे. अयो टकोर लागलं की ना आलं बघ पाठीमागून. बघा आमचं ना. हां जा जा, चप्पल घातलंय ना. गैस दूध पिते, पिऊ द्या पिऊ द्या. चाललेत तिकडल्या मळ्यात. वडाला पाणी सोडा म्हणून सांगतेत, वडाच्या झाडाला. मिरच्याला पाणी सोडले ना ना. कशाला जास्त झाले, पाणी लय झालं होय. ए नको, मिरच्याला पाणी लय झालं, गेल्या जळून. उठो, हाताला धर. मी धरू ना. हा उठा, एक काठी घ्यावं लागेल आता. काठीच घ्यायला हाताला धरून उठ. काठीच घ्या आता एक. पडतं पडतं पडतं. बॅलरमध्ये पाणी भरायला घेऊन चाललो. मिरच्या झाडावरून पाईप उचललं. नाही ना, गेलं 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 राहते. हा गेला. सिंटॅक्समध्ये पाणी भरायला घेऊन चालले सासरे. तिकडं जाऊ. चल चल पहा, इथं आता पाणी भरायचं चाललंय. तुम्हाला दिसत जातं काय आहे. 2 आहेत हा. बाकीचे कुठे गेला, एक कुठे गेला अजून. तोंडात बोट नको घालू. घरात गेलं, वारं सुटलं म्हणून लपते रे आता. तो कुठं चाललाय, कुठं गेला, कुठं पळतोय. होय असं करणार. तर चला मग, व्हिडिओ न लांबता इथंच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओत.